छोले भटोरे जेव्हा आपल्याला खावसे वाटतात त्यावेळेस आपल्या मनामध्ये आपण त्या हॉटेलवर त्या धाब्यावर कसे छोले भटोरे खाल्ले होते ती चव आपल्या जिभेवर रेंगाळत राहते। आज आपण अमृतसरी छोले भटोरे बघणार आहे। परफेक्ट मोजमाप करून ही रेसिपी आज आपण बघणार आहे। सर्वात प्रथम आपण एक प्लेट घेतली, एका प्लेटमध्ये एका वाटीनं रवा टाकला, 2 चमचा साखर टाकली आणि त्याच वाटीनं 1 वाटी पाणी घेतलेलं आहे। आता आपल्याला हा रवा भिजत घालायचा आहे, कारण की जेव्हा आपण भटोरे बनवतो तेव्हा ते भटोरे नरम व्हायला पाहिजे, म्हणून आपण हा रवा भिजत घालत आहे। जेव्हा आपण कुरकुरीत वस्तू बनवतो तेव्हा आपण काय करतो, जो रवा आहे तो तसाच टाकतो, म्हणजे ती वस्तू कुरकुरीत बनते। पण इथं आपल्याला भटोरे नरम बनवायचे आहे, म्हणून आपण इथं 10 मिनिटं हे भिजत घातलेलं आहे। आणि ज्या वाटीनं आपण 1 वाटी रवा घेतला त्याच वाटीनं आपण 1 वाटी दही घेतलेलं आहे। आता हे मिश्रण आपल्याला मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटं याला मस्तपैकी भिजत घालायचं आहे। 10 मिनिटं झाल्यानंतर आपण इथं 1 टीस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे। आपण इथं बेकिंग पावडर, बेकिंग सोड्याचा वापर करत आहे। त्यास 1 टीस्पून आपण तेल घेतलेलं आहे। आता हे मिश्रण मस्तपैकी हलवून घ्यायचं आणि 1 टीस्पून बेकिंग सोडा घेतलेला आहे। आपण बेकिंग पावडर, बेकिंग सोड्याचाच इथं वापर करत आहे। मस्तपैकी हे मिश्रण आपल्याला आता हलवत घ्यायचं आहे, म्हणजे जे भटोरे आहे आपले परफेक्ट बनेल। हे परफेक्ट माप आहे, तुम्ही एकदा तरी करून बघा। आता इथं आपण अर्धा किलो मैद्याचा वापर केलेला आहे, पण आपण वाटीनं मैदा किती झालेला आहे, ज्या वाटीनं आपण रवा घेतला होता त्याच वाटीनं आपण इथं मोजमाप केलेलं आहे, तर आपले 5 वाट्या मैदा भरलेला आहे। तुम्ही कधी 1 किलो मैदा आणलेला असेल तर 5 वाट्या मैदा घ्या। आता इथं आपण आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे आपल्याला आता एक गोळा बनवून घ्यायचा आहे। तर गोळा आपल्याला पूर्ण आल्लोदी हाताने, म्हणजे एकदम गोळा करायचा आहे, जड हाताचा वापर करायचा नाही। आणि त्याच वाटीनं आपण आता ही दुसरी वाटी पाणी आहे, म्हणजे कंप्लीट आपण 2 वाट्याचा पाण्याचा वापर केलेला आहे। ज्या वाटीनं आपण रवा घेतला होता त्याच वाटीनं आपण 2 वाटी पाणी वापरलेलं आहे। 1 वाटी दही, 2 वाटी पाणी, 1 वाटी रवा आणि 5 वाट्या मैदा, 1 टीस्पून बेकिंग पावडर, 1 टीस्पून तेल, 1 टीस्पून बेकिंग सोडा, 2 चमचे साखर, चवीनुसार मीठ, बस एवढाच वापर आपण इथं केलेला आहे। पिठाचा गोळा तयार झाला की लगेच त्याला मस्तपैकी आपटू घ्यायचा आहे, म्हणजे जे भटोरे आहे आपले एकदम टमाटम फुगतील पण आणि नरम पण होतील। तर अशा प्रकारे आपल्याला भटोरेचं पीठ भिजवायचं आहे। खूप सोपी पद्धत आहे, मस्त आपण इजी आणि मस्तपैकी जे बाहेर भेटतात भटोरे त्याच प्रकारे आपण भटोरे बनवू शकतो। भटोरे दिसायला कसे सुंदर दिसतात आणि खायला कसे चविष्ट लागतात, पण बनवायला खूप अवघड वाटते। पण आज तुम्हाला खूप सोपी पद्धतीने मोजमाप करून मी ही रेसिपी तुम्हाला दिलेली आहे, मग तुम्ही पण करा, कारण की खूप सोपी रेसिपी आहे। आता हे बघा, हे पीठ आता चिकट व्हायला लागलं, म्हणजे याचा अर्थ पीठ आपलं परफेक्ट भिजलेलं आहे। मग आता आपण काय करायचं, थोडंसं तेल हाताला घ्यायचं आणि मस्तपैकी ते एक करायचं। आता तुम्ही बघू शकता तेल हातात घेतलं की लगेच आपलं पीठ हे जो चिकटपणा आहे तो निघलेला आहे। आता हे बघा, हे पीठ आपलं परफेक्ट आपण भिजवलेलं आहे। तुमचं पण पीठ जेव्हा भिजवताना असं होईल तर ते परफेक्ट भिजलेलं आहे असं समजावं। आता आपण थोडंसं तेल वरून लावून, याच्या आतमध्ये आपल्याला तेल जास्त घालायचं नाही, फक्त वरूनच लावायचं आहे। आता हे पीठ आपल्याला किमान 2 घंटे तरी भिजत घालायचं आहे, म्हणून सुरुवातीलाच आपल्याला भटोऱ्याचं पीठ भिजत घालायचं आहे, म्हणजे ते 2 घंटे आरामशीर भिजवेल आणि नंतर बाकीची तयारी करायची आहे। आता इथं आपल्याला जे छोले आपल्याला शिजत घालायचे आहे त्यासाठी आपण एक सुती कपडा घेतलेला आहे, त्याच्यात 2 चमचे चहा पावडरचा वापर केलेला आहे आणि 2 दालचिनीचे तुकडे, 2 जी मसाल्याची इलायची असते ती घेतलेली आहे, 3 हिरवी इलायची घेतलेली आहे, 3 लवंगा घेतलेल्या आहे, 7-8 मिरे घेतलेले आहे
आणि 1 टीस्पून इथं आपण ओव्याचा वापर केलेला आहे आणि 1-2 तेजपत्ताचा वापर केलेला आहे आणि 7-8 जो लसूण आहे तो ठेचून घेतलेला आहे। आता आपल्याला याची एक पुडी बनवायची आहे। ही पुडी आपल्याला जेव्हा आपण छोले शिजवायला टाकणार आहे तिच्यामध्ये टाकायचं आहे। आता आपण हे कशासाठी टाकलेलं आहे? चहा पावडर आपण जो कलर आहे छोल्याचा तो बदलण्यासाठी म्हणून आपण इथं चहा पावडरचा वापर केलेला आहे आणि जे बाकीचे मसाले टाकले तर ते त्या छोल्यामध्ये स्वाद येण्यासाठी टाकलेले आहे। जे अमृतसरी छोले असतात ते दिसायला काळे असतात, म्हणजे काळेच असतात, म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला चहा पावडर टाकायची असते। आता हे बघा 1 वाटी आपण छोले घेतलेले आहे। छोले तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या, तुम्हाला किती लागेल तर। आता इथं 8-9 मी जे आवळा असतो तो सुका आवळाचा वापर केलेला आहे, कारण जो सुका आवळा आपण याच्यात टाकलेला आहे त्यानं पण त्या छोलेला कलर येण्यासाठी मदत होते। आणि चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला याच्यामध्ये, जेवढं मीठ लागेल तेवढं, म्हणजे त्या छोल्यामध्ये पण मीठ जाईल। आणि जी पुडी आपण तयार केलेली आहे ती पुडी पण याच्यात टाकायची, पाणी टाकायचं आणि त्याला 5-6 शिट्ट्या द्यायच्या। आता इथं आपण छोले मसाला बनवणार आहे। मसाला पण आपण घरच्या घरी बनवणार आहे। त्यासाठी आपण 1 मूठ धने घेतले, 1 मूठ जिरे घेतलं, 7-8 मिरे घेतले, हिरवी इलायची घेतली 4-5, दालचिनीचे 2 तुकडे घेतले, जी मसाल्याची इलायची आहे ती 3 घेतली, 1 जावित्रीचा तुकडा घेतला। आता इथं 2-3च आपण लवंग घेतलेले आहे। हा जो छोले मसाला आहे तो परफेक्ट आहे। आता 1 चक्री फूल घेतलेला आहे। जो मसाला आहे आपल्याला जास्त भाजू द्यायचा नाही, कमीच भाजायचा आहे। 3-4 मिरच्या घेतलेल्या आहे। आता हा जो मसाला आहे पहिले तवा गरम करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर हे मसाले याच्यात टाकायचा। थोडा तवा थंड झाला की डबल चालू करायचा। असं चालू बंद करण्यामध्ये आपल्याला हा मसाला भाजायचा आहे, जाळायचा नाही मसाला। 1 चमचा आपण इथं मेथीचे दाणे घेतलेले आहे आणि 1 चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे। हे खूप इम्पॉर्टंट आहे याच्यामध्ये टाकायला आणि हे मस्तपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जाळायचा नाही। गॅस कमी जास्त करायचा आहे। तवा तपला की लगेच गॅस बंद करायचा, थंड झाला की लगेच चालू करायचा। अशा प्रकारे आपल्याला हा मसाला भाजायचा आहे। आता तुम्ही बघू शकता मी हात लावू शकते, म्हणजे कसा नुसतं फक्त आपण गरम केलेला आहे हा मसाला। आता आपण हा मसाला थोडासा दळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर जे कोरडे मसाले असतात ते टाकणार आहे। छोले मसाला पुडीचा वापरण्याची गरज नाही, परफेक्ट छोले मसाला असा बनतो। तुम्ही एकदा करून तरी बघा, मग तुमच्या लक्षात येईल की कसा जो विकतचा छोले मसाला चांगला का हा घरी बनवेल चांगला। आता आपण इथे 1 चमचा धनिया पावडर, 1 चमचा मिरची पावडर आणि 1 चमचा आमचूर पावडर टाकलेली आहे। आता हे आपल्याला मस्तपैकी बारीक करून घ्यायचं आहे अजून। तर बघा आपला छोले मसाला रेडी झालेला आहे। एकदा तरी करून बघा, मग तुम्हाला वाटेल की आपण जे बाहेरचे मसाले वापरतो ते किती चुकी करतो, कारण घरच्याच घरी आपण मसाले बनवू शकतो। आणि मी तुम्हाला परफेक्ट मसाला बनवून दाखवला आहे आणि तुम्हाला कोणते अजून मसाले बनवून दाखवायचे ते पण मला तुम्ही कमेंट करून सांगा। हे बघा 4-5 वेळेला असा छोले बनेन असा मसाला आपला बनलेला आहे। कढई बघून घाबरू नका, ते तुम्हाला नंतर सांगतेच त्याची हिस्ट्री। आता याच्यामध्ये आपण तेल टाकलेले आहे, 2 मोठमोठाले चमचे किंवा 3, तेल जास्तच वापरायचं आहे आणि 1 चम्मच ओवा टाकलेला आहे। आणि जो कांदा आपण घेतलेला आहे ते 3 कांदे घेतलेले आहे, पण ते एकदम बारीक साईजचे कांदे होते। मोठे साईजचे कांदे असेल तर 2च कांदे घ्यायचे आहे, कारण की इथं आपण कांद्याचा जास्त वापर नाही करत। आता इथं थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण की आपण त्या छोल्यामध्ये मीठ टाकलेलं होतं। आता मस्तपैकी कांदा ब्राऊन झाला की याच्यामध्ये टमाट्याची प्युरी टाकायची आहे। टमाटे आपण थोडे मीडियम साईजचे 4 घेतलेले आहे आणि त्याच्यातच अद्रक आणि लसूणचा तुकडा पण टाकलेला होता दळताने। टमाटे जास्तच घ्यायचे असतात या भाजीला, कांदा कमी। 2 कांदे घेतले तर 4 टमाटे घ्यायचे, नेहमी लक्षात घ्या। 4 कांदे घेतले तर 8 टमाटे घ्यायचे। आता याच्यात 1 चमचा आपण हळद टाकणार आहे आणि हे मिश्रण आहे, जो मसाला आहे तो मस्तपैकी
शिजत घालायचा। आता इथं बघा छोले पण आपले शिजलेले आहे, मस्त परफेक्ट छोले शिजलेले आहे। आपण अगोदरच मसाल्याची तयारी करायला घेतली होती जेव्हा छोले शिजत होते तेव्हा। स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत आहे। आता हे बघा, आता याच्यामध्ये आपल्याला थोडेसे छोले टाकायचे आहे। जो मसाला आपला मस्तपैकी कडलेला आहे, आता जे छोले थोडेसे टाकलेले आहे ते मस्तपैकी असे मॅच करून घ्यायचे, म्हणजे ती ग्रेव्ही थोडीशी घट्ट बनेल। आता ह्या कढईचं सांगायचं म्हणायचं तर काय सांगू तुम्हाला, ही कढई मी खूप घासली, पण जेव्हा मी आणली होती एकदा वापरली त्याच्यानंतर असा कलर त्याच्यावर आलेला आहे की कढई काही केल्यानं निघत नाही। खूप घासली मी ती, बघून तुम्हाला असं वाटेल अशी काय कढई आहे, पण काय करू ती निघतच नाही। आणि ह्या कढईचं मध्ये करण्याचं कारण असं आहे की जे आपण छोले बनवणार आहे त्याला कलर आपल्याला ब्लॅक द्यायचा आहे, म्हणून आपण ह्या कढईमध्ये बनवत आहे। फक्त एवढाच उद्देश आहे की कलर ब्लॅक येण्यासाठी। आता इथं आपण 2 चमचे जो मसाला बनवला आहे छोले मसाला तो टाकलेला आहे, आणि जे आपण याच्यामध्ये आवळा टाकलेला होता तो मी काढून घेतलेला आहे। तो नाही काढला तरी चालतो, पण माझे मुलं खाणार आहे, त्यांना आवळा तोंडात आला तर ते खाणार नाही, म्हणून मी ते काढून घेतलेले आहे। तुम्हाला कढईची हिस्ट्री तर समजलीच असेल, फक्त काळा कलर येण्यासाठीच आपण त्याचा वापर केलेला आहे। आता आपण इथं बटर टाकायचं आहे। बटर तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त। आता हे बटर टाकल्यानंतर मस्तपैकी आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जी ग्रेव्ही आपली थोडीशी बनेल त्याला कलर मस्तपैकी येईल, फिनिशिंग येईल बटर टाकल्यामुळे, आणि खायला चविष्ट पण लागेल। पण जे छोले असतात याला जास्त ग्रेव्ही नसते, थोडे घट्टच असतात। पण तुम्हाला ग्रेव्ही लागत असेल तर तुम्ही थोडी ग्रेव्ही ठेवू शकता, पण मी परफेक्ट बनवणार आहे म्हणून मी जास्त ग्रेव्ही ठेवणार नाही। त्यामध्ये लास्टला तुम्हाला दिसणारच आहे त्यामध्ये ग्रेव्ही राहणार नाही, कारण की मी ती थोडी आटू देणार आहे। लगेच आटतं हे पाणी, कारण की मी जास्त पाणी टाकलेलं नाही। तर अशा प्रकारे मी हे छोले बनवले आहे। फक्त कलर येण्यासाठीच कढईचा वापर केलेला आहे, आणि उकळ आल्यानंतर मी दुसऱ्या टोपामध्ये छोले टाकलेले होते। तर बघा आपले छोले रेडी झालेले आहे। वरून कोथिंबीर टाकायची आणि मस्तपैकी छोले, गरमागरम छोले आणि गरमागरम भटोरे खायचे आहे। पुढे दिसणारच आहे भटोरे कशा प्रकारे मी बनवले आहे। आता छोले रेडी झालेले आहे। आता आपण भटोऱ्याची तयारी करणार आहे। पीठ मस्तपैकी 2 घंटे भिजत घातलेलं आहे, मस्तपैकी भिजलेलं आहे पीठ। आता आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आहे। गोळे करण्यासाठी आपण हातावर थोडंसं तेल टाकायचं आहे, कारण जेव्हा आपण भटोऱ्याचे गोळे बनवणार तेव्हा ते आपल्या हाताला चिटकणार नाही। आता हे भटोरे आपल्याला लहान मोठी साईज जसे लागत असेल तसे आपण बनवू शकतो, त्याच्यावर काही बंदी नाही। तुम्हाला छोटे साईजचे बनवायचे असेल तर अजून छोटा उंडा घ्या, किंवा अजून मोठे हवे असेल तर मोठा उंडा घ्या। पण छोटा घेत असेल तर छोटी कढई घेतली तरी चालेल, आणि मोठा उंडा केला तर तुम्हाला मोठी कढई पाहिजे, कारण की जेव्हा आपण ते छोले तळायला जातो तर ती कढई मोठी पाहिजे, म्हणजे त्याला फेलायला जागा हवी। मोठे उंडे केले कढई छोटी घेतली तर ते फुगणार नाही, सहजासहजी दबतीन ते तिच्यामध्ये। म्हणून कढई मोठी असेल तर मोठे उंडे करा, छोटी कढई असेल तर अजून छोटा उंडा घ्या। हे नेहमी लक्षात ठेवा तुम्ही, कारण की ते छोले आपण जेव्हा कढईमध्ये टाकते तर त्याला जागा खूप मोठी लागते, कारण की तेवढे ते फुगतात, फैलतात म्हणून। आता इथं बघा आपण मस्तपैकी हे उंडे करून घेतलेले आहे। आता हे उंडे पण आपल्याला 5-10 मिनिटं असे ठेवून द्यायचं आहे, तोपर्यंत आपलं तेल इथं तापणारच आहे। 5 मिनिटं झालेले आहे, तेल पण तापवायला ठेवलेलं आहे। आता आपण इथं हे लाटून घेणार आहे। आता तुम्ही बघा तुम्हाला कशा प्रकारे करायचे आहे, मी माझ्या आवडीनुसार करते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा, कारण की ते कसे पण केले तरी ते तेलात जाऊन त्याला फुगायचंच आहे। आपल्याला जसं वाटेल चांगलं, जसं करता येईल तसं करा। तर बघा तुम्ही कशा प्रकारे मी बनवत आहे। मला असं वाटतं ही रेसिपी बघून तुम्हाला असं वाटलं असेल की आता छोले भटोरे एवढं अवघड नाही आहे बनवायला, खूप सोप्या पद्धतीनं आपण इथं पीठ पण भिजवलं, त्याचं माप पण तुम्हाला परफेक्ट दिलेलं आहे। तरी पण तुम्ही कन्फ्यूज असाल तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये सर्व लिस्ट देणार आहे, तिथं तुम्ही चेकआउट करा आणि तसं बघून साहित्य घ्या। छोले भटोरे बनवताना
उशीर लागतो, पण जेव्हा त्याचा रिझल्ट येतो, रिझल्ट म्हणजे केव्हा येतो, जेव्हा आपल्या कुटुंबातील व्यक्ती छोले भटुरे खात असतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद येतो, तो आनंद म्हणजेच रिझल्ट आहे. तो आनंद बघून आपल्याला जी खुशी भेटते, तर आपण जेवढं काही जे कष्ट करेल असतात ह्या रेसिपीच्या मागचे, ते शून्य असतात. मग ही छोले भटुरेची रेसिपी तुम्हाला सोपी वाटली का? सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे का? मग आवडली असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही पण करा. तुम्ही पण खा आणि तुमच्या कुटुंबाला पण खाऊ घाला. चला बाय, टेक केअर.